या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। 14 मार्चला सरकार पडणार। ठाकरे सेना किती दिवस जिवंत ठेवायची हे आमच्या हातात। जिल्हा प्रमुख निवडीवर नितेश राणेंचा गौप्यस्फोट। आणि शिवसेना मेळाव्यात रवींद्र फाटकांची गर्जना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने। चव आहे कोल्हापुरी। गोकुळ लई भारी। 14 मार्चला सरकार पडणार असा दावा करणाऱ्या विरोधी पक्षनेते अजित पवारांच्या वक्तव्यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात। 14 मार्चला सरकार कोसळेल असा दावा महाविकास आघाडीचे नेते करतात। जे लोक झोपतात ती लोक स्वप्न बघतात आणि त्यांची स्वप्न खरी होतात असं बिलकुल नाही। आमचा न्यायालयावर विश्वास आहे। आमच्याकडे 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी आहे। आम्ही कशाला डिस्क्वालिफाय, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला जर व्हीप मोडायचा असेल 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी पाहिजे। ही मेजॉरिटी असताना आम्ही आमचा पक्ष स्थापन करून किंवा छोट्या पक्षामध्ये जाऊ शकलो असतो, आम्ही गेलेलो नाही, कारण आम्ही सच्चे शिवसैनिक आहोत। प्रसंगी ह्याचा विचार व्हायला लागेल की आमच्याकडे 2/3 पेक्षा जास्त बहुमत आहे, त्याच्यामुळे आम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकत नाही। पक्षामध्ये फूट पडलेली आहे। आम्ही शिवसेनेमध्ये आहोत। शिवसेनेचं सगळं जे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचा विचार आमच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहोत। आम्हाला डिस्क्वालिफिकेशन आमचं होऊ शकत नाही। अजितदादांनी कितीही स्वप्न बघून ते अजितदादा खरं तर झोपत नाहीत त्यांच्या। इतर लोक 10-11 वाजेपर्यंत झोपतात, अजितदादा सकाळी उठतात 6 वाजता। अजितदादाने तरी असं बोलू नये एवढी आमची अपेक्षा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दीपक केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संघटना एकत्र आणण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे। या जिल्ह्यात शिवसेना पक्ष 1 नंबरचा पक्ष करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे असं मत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांनी व्यक्त केलंय। पाहूया। अधिकृत आलो नाही तर मी हा जिल्ह्याचा विभाग माझा आहे। माझ्याबद्दल माहिती आपल्याला काय सांगायची गरजच नाहीये, पण त्या माध्यमातून मला ही संधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, केसरकर साहेबांच्या माध्यमातून मिळाली। खरोखर मी त्याचं नक्कीच आपल्यासाठी उपयोग चांगला करेल असं मला वाटतंय। आज खरोखर मला वाटतं एवढे गर्दी बघून मला सर्वप्रथम शिवगावोत्सव आहे। सर्वांना हार्दिक शुभेच्छा मनापासून। आम्ही गावोगावी रोड असताना मोठ्या संख्येने लोक आपण उपस्थित झाल्याबद्दल तुमच्या मनापासून कौतुक। कारण हा दौरा
आमचं अधिवेशन सर्व चालू असताना आम्ही सन्माननीय शिंदे साहेब मला 19 तारीखला खेळला येत आहे आणि सिंधुदुर्ग म्हणजे कोकणाचा दौरा त्याचा चालू होत आहे आणि या माध्यमातून आम्ही आज सिंधुदुर्ग करून उद्या मी रत्नागिरी खेड मार्गे मुंबईकडे जाणार आहे. मी केसरकर साहेबांना विनंती केली आजपासून आपण सुरुवात करू. आता इथे झाल्यानंतर कुडा त्याचं कणकवली त्याचं देवगड असं करून मी रत्नागिरीकडे जाणार आहे. मला एक संधी सन्माननीय शिंदे साहेबांना दिल्यानंतर संघटना बांधणीसाठी मला काम करायचं. मी मगाशी जिल्हा प्रमुख रवी याला भेटलो आणि त्याला सांगितलं की आज जरी माझा जिल्ह्याच्या वतीने मेळावा असला तरी प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या विभागामध्ये येणार आहे आणि संघटनेच्या माध्यमातून मी संघटना बांधण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा आहे आणि ह्या करण्यासाठी आपण येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या सर्व निवडणुका समोर तोंडासमोर आणल्या आणि या माध्यमातून आपण आपल्याला एकत्रित आपली संघटना सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केसरकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या तालुक्यात या जिल्ह्यामध्ये एक नंबर आणायचे असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र यायला लागेल. या माध्यमातून आपण तालुका वाईज आपले सर्व पदाधिकारी नेमणुका होणं, त्याचबरोबर महिला वर्ग, युवा सेना सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांचं मार्गदर्शन करून त्यांची माहिती घेणं आणि त्या माध्यमातून आपण सर्व ही माहिती मुख्यमंत्र्यांना देणार आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला या जिल्ह्यात शिवसेना एक नंबर आणण्याचा प्रयत्न आपण करायचा. मला आपल्याला सर्वांचा आशीर्वाद मागणार. मी जास्त वेळ आपल्याला घेणार नाही. दुपारची वेळ झाली आहे, मीटिंग पण वेळ झालेली आहे, पण एवढंच मी तुम्हाला शाश्वत करतो की आपण सर्वांनी जी मला निवड झालेली आहे त्या माध्यमातून आपण एवढ्या मोठ्या संख्येने मला उपस्थित राहिल्याबद्दल तुझं मनापासून कौतुक करत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केसरकर साहेबांनी 2 दिवसापूर्वी बजेट मांडलं आहे आणि बजेट मांडत असताना महिलांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे. ते केसरकर साहेब आपल्या भाषणातून सांगतीलच, पण सन्माननीय मुख्यमंत्र्यांबद्दल सांगायचं झालं, सन्माननीय मुख्यमंत्री आणि मी दोघे पण नगरसेवक एकत्र झालो आम्ही आणि बाजूबाजूला आमचा दोघांचा वार्ड आहे. आज नगरसेवकापासून मी त्यांचं काम आणि मी त्यांचं काम बघतोय. शिंदे साहेब दिवसातून 20 तास काम करत असतात आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्यातून ते मुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे ग्रास लेवलच्या कार्यकर्त्याचं काम कसं असावं हे त्यांच्या माध्यमातून आपण सर्वांनीच येतो. कारण मी स्वतःहून त्यांचं काम जवळून बघतोय. 25 वर्ष मी आणि सोबत एकत्र काम करतोय. नगरपालिकेचे सभागृह नेते होते, मी स्टँडिंग कमिटी चेअरमन होतो आणि आम्ही नगरसेवक म्हणून दोघे 20 वर्ष एकत्र काम केलेलं आहे आणि नशिबाने आज ते माझ्या आजूबाजूलाच आम्ही राहतोय. अद्याप मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय आमचे नेते केसरकर साहेब आहेत आणि केसरकर साहेब आणि आम्ही बरेच दिवस एकत्र काम करतोच आहे. पण ही संधी सन्माननीय मला शिंदे साहेबांनी, सन्माननीय केसरकर साहेब असतील, रत्नागिरीचे उदय सावंत असतील, याने सांगितलं रवी फाटक यांनी काम करावं सिंधुदुर्ग लोकसभेचं आणि त्या माध्यमातून ही जबाबदारी मला दिल्यामुळे मी आज तुमच्या समोर आलो आहे आणि खरोखर मला वाटतंय या लोकसभेसाठी, या जिल्ह्यासाठी सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये केसरकर साहेबांच्या माध्यमातून आपण या जिल्ह्याला चांगल्या जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न, जास्तीत जास्त चांगली कामं करण्याचा प्रयत्न आपण करू. त्याचबरोबर सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 19 तारीखला खेळता येतच नाही. त्याच्यानंतर पुढची मीटिंग हे आपण सिंधुदुर्गामध्ये घेऊ असं माझी विनंती आहे. सन्माननीय केसरकर साहेबांना पण मी तशी विनंती करतोय, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण करू. दुसरा मेळावा हा सिंधुदुर्गामध्ये असेल असं मला वाटतंय. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र येणं जरुरी आहे. त्याच्यासाठी प्रत्येक तालुक्यावाईज ही होळी संपली, नवरात्र चैत्राची संपली की प्रत्येक तालुक्यावाईज आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये भेट देणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या तयारी संघटनेची करायची आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद इलेक्शन आहे, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, त्याची बांधणी झाली पाहिजे. या माध्यमातून आपले उमेदवार या माध्यमातून तयारी करण्याची सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सन्माननीय केसरकर साहेबांच्या माध्यमातून तयारी करून आपल्याला भविष्यात जिल्हा परिषदेवरती शिवसेनेची सत्ता आली पाहिजे या माध्यमातून आपण काम करू. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळणारी भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघाच्या विकासासाठी राज्य शासनानं तब्बल 2,210 कोटींचा निधी दिलाय. त्यामुळे लवकरच टेंडर प्रक्रिया होऊन विकास कामं सुरू होतील. त्यामुळे आता ठाकरे सेनेकडे ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सरपंचांनी जरूर विचार करावा. हे सरपंच आमच्याकडे आले तर त्या गावांचा विकास निश्चितपणे होईल. ती जबाबदारी आम्ही घेऊ अशी ग्वाही आमदार नितेश राणेंनी दिली. पाहुयात पत्रकार परिषदेत काय म्हणालेत नितेश राणे. कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघाचा मी गेले 8 वर्ष प्रतिनिधित्व करतोय. हा माझा 9वा वर्ष सुरू आहे आणि या पूर्ण 9 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून सर्वात सुवर्ण काळ कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाची जे युतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं, आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं हे सरकार आल्यापासून या गेल्या 8 महिन्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जी गेली 8 वर्षामध्ये कामं झाली नाहीत, सातत्याने मला ह्या मतदारसंघाच्या प्रतिनिधी म्हणून त्या सरकारबरोबर संघर्ष करायला लागायचा. इथे उद्धव ठाकरेंच्या विचारांचा पालकमंत्री असल्यामुळे माझ्या मतदारसंघावर सातत्याने अन्याय होत राहायचा. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पण मी माझ्या मतदारसंघाच्या मतदारांचा मनापासून आभार मानेन की त्यांनी संयम ठेवला, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याचमुळे हे राज्य सरकार आल्यानंतर माझ्या मतदारसंघाला खऱ्या अर्थाने मी आज न्याय देऊ शकलो. जेव्हा कुठलीही सत्ता नव्हती केंद्राची, राज्याची, तेव्हाही मी माझ्या मतदारसंघासाठी काही कमी पडून दिलं नाही. असंख्य प्रकल्प स्वखर्चाने सुरू केले. सरकारबरोबर सरकारच्या विरुद्ध असंख्य आंदोलनं उभारली आणि माझ्या मतदारांना जास्तीत जास्त न्याय देण्याचा मी प्रयत्न केला. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो ह्या बजेटमध्ये असो की गेल्या या 8 महिन्यामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी ह्या मतदारसंघासाठी जी भरघोस निधी विविध हेडखाली जे आलेली आहे, कामं सुरू होत आहेत, वर्क ऑर्डर निघालेल्या आहेत, त्या सगळी माहिती आपल्या माध्यमातून लोकांना द्यावी या दृष्टिकोनातून आज आपल्याला आमंत्रण केलेलं आहे. 2023 आणि 24च्या बजेटमध्ये
सार्वजनिक बांधकाम PWD या हेडखाली या मतदारसंघासाठी 238 कोटी आम्हाला मिळालेले आहेत. या 238 कोटीची कामाची यादी ही मी आपल्याला देणार आहे, जेणेकरून आपल्याही माध्यमातून जनतेला कळेल, प्रामुख्याने आमच्या विरोधकांना, प्रतिस्पर्ध्यांना कळेल की ही कामं आमच्या सरकारने आणलेली आहेत, आमच्या नेतृत्वामुळे मिळालेली आहेत. कारण का आमच्या जिल्ह्यातले जे हे आमचे विरोधक राहिलेले आहेत त्यांना नेहमी दुसऱ्यांच्या मुलांचं बारसं करण्याचं सवय असल्यामुळे आम्ही कामं आणायची आणि ह्यांनी नारळ फोडायचं आणि काम मीच केलं असं सांगण्याची जुनी सवय असल्यामुळे कुठलीही शंका राहता कामा नये यासाठी ती यादी मी आपल्याकडे सुपूर्द करणार आहे. 2023-24 साठी 238 कोटी आणले, 2022-23 साठी 150 कोटी आम्ही आणलेले आहेत. नाबार्ड अंतर्गत मी 10 कोटी मला मिळालेले आहेत. आता कणकवली नगरपंचायत सातत्याने आमच्यावर अन्यायच व्हायचा, ठाकरे सरकार असताना तर अधिक अन्याय व्हायचा, प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करायला लागायचा. पण हे आमचं सरकार आल्यानंतर नवीन धबधब्याचा प्रकल्प आम्ही आता भूमिपूजन लवकरच राणे साहेबांच्या आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. स्पोर्ट्स क्लबचं उद्घाटन लवकरच होणार आहे. रिंग रोड आहे. असंख्य महत्त्वाची जी विकास कामं जी कणकवली शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची होती ती कामासाठी निधी आता प्राप्त झालेली आहेत आणि भूमिपूजन आणि काही कामाचं उद्घाटनही होणार आहे. नागरी सहाय्य योजना कणकवली नगरपंचायतीसाठी आम्हाला 12.5 कोटी मला प्राप्त झालेले आहेत. जिल्हा वार्षिक पर्यटन यासाठी 10 कोटी मिळालेले आहेत, जे माननीय लोढा साहेबांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. देवगड जामसांडे नगरपंचायत लोकांनी आम्हाला 1 वर्ष अगोदर तिथे नाकारलं. ठाकरे सेनेची सत्ता तिथे आहे, पण तरीही लोकांशी आम्ही बांधलेला आहोत, जनतेशी बांधलेला आहोत. मी माझ्या मतदारसंघाचा तिकडला आमदार म्हणून माझ्या लोकांवर कुठलाही अन्याय होता कामा नाही. तिकडच्या नगरपंचायतीचे जे नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांचे नेते मंडळी आहेत, ते कमी पडले असले तरी, त्यांची राजकीय ताकद नसली तरी आम्ही आमच्या नगरपंचायतीसाठी 2,75,00,000 एवढे आणलेले आहेत. नगर उद्यानसाठी देवगड नगरपंचायतसाठी 4,35,00,000. वाबे वैभववाडी नगरपंचायत लोकांनी आम्हाला निवडून दिलं, त्यासाठी 2.5 कोटी आणलेले आहेत. नगर उद्यान अंतर्गत वाबे वैभववाडीसाठी 1,30,00,000 आणले आहेत. जिल्हा वार्षिक योजना त्या अंतर्गत माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मदतीमुळे ह्या मतदारसंघासाठी 25 कोटी आम्हाला मिळालेले आहेत. डोंगरी विकास जी आम्ही सुचवलेली कामं आहेत त्यासाठी 350 कोटी आम्हाला मिळालेले आहे. डोंगरी विकाससाठी तरळे विजयदुर्ग रस्ता जो आहे, त्याला ADB असा आहे, तो रस्ता आहे, त्याला आम्हाला 250 कोटी मला मिळालेले आहेत. 250 कोटी तरळे विजयदुर्ग रस्ता.
गगनबावडा तळणे रस्ता जो मेन घाट रस्ता आहे, या घाटामुळे रस्त्यामुळे आपल्याला नेहमी त्रास होतो. त्याला मला 250 कोटी मिळालेले आहे. त्याचं काम सुरू होणार आहे. देवगड निपाणी फोंडा नांदगाव दाजीपूर रस्ता हा हॅमच्या खाली प्रस्तावित आहे. त्यासाठी मला 839 कोटी मला मिळालेले आहेत. त्याचा आता कागदपत्र हॅमचे कागदपत्र सुरू आहेत. पंतप्रधान ग्राम सडक योजना त्यासाठी मला 42 कोटी मिळालेले आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी मला 16 कोटी मिळालेले आहेत. आमच्या गिरीश महाजनजींच्या मदतीमुळे 25-15 योजनेच्या अंतर्गत मला 5 कोटी आता सुरुवातीचे मिळाले. अजून दुसरा टप्पा येणार आहे. अल्पसंख्याक योजनेसाठी मला माझ्या मतदारसंघासाठी 1 कोटी प्राप्त झालेले आहेत. समाज कल्याणसाठी मला 1 कोटी मिळालेले आहेत. पाटबंधारे छोटे छोटे जे बंधारे जे आम्ही अगोदर प्रस्तावित केले त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होते आणि फक्त माझ्या मतदारसंघासाठी मला 325 कोटी असे मिळालेले आहेत. या सगळ्याचं अगर तुम्ही टोटल केलं तर कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघासाठी मला 2210.89 कोटी 2210.89 कोटी एवढे मला मिळालेले आहेत. ही कामं आता चालू होतील, वर्क ऑर्डर निघतील. कामाच्या दर्जाची जबाबदारी ही आमची असेल. नुसतं पैसे आणून कामं होत नाहीत. शेवटी रस्त्यांचा दर्जा, कामांचा दर्जा या सगळ्या गोष्टी त्याच ताकदीने झाल्या पाहिजे, त्याच चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजे, ह्यावरही आमचं लक्ष असेल. ही कामं आम्ही आणलेली आहेत, आमच्या सरकारमुळे आणलेली आहेत. मी सांगितल्यामुळे, आमदार सांगितल्यामुळे आलेले आहेत. म्हणूनच मी ग्रामपंचायतच्या वेळी लोकांना आवाहन केलेलं की काम जे आणत असतील, विकास जे आणत असतील त्यांच्याबरोबरच जनतेने राहावं आणि त्या माझ्या हाकेला साथ लोकांनी दिलं. जे काही उर्वरित ग्रामपंचायती आहेत जे ठाकरे सेनेकडे आहेत त्यांच्याही सरपंचांनी आणि सदस्यांनी विचार करावा. विकास हवा असेल तर आमदार ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षाबरोबर आपण आलात तर विकास करण्याची जबाबदारी आणि शब्द माझे असेल. ज्यांच्याकडे स्वतःचा पक्ष आणि चिन्ह पण राहिलेलं नाही, काय अस्तित्व उरलं नाही, ते तुमचा विकास काय करणार याबद्दल या ग्रामपंचायतींनी आणि जे काही विरोधी नगरपंचायती आहेत, जी काही विरोधी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी विचार करावा. तुमच्या स्टेजवर बसलेले तुम्हाला मार्गदर्शन करणारे हे नेते मंडळी शिवसेना भाजपचे नसतील तर तुमचा विकास करू शकणार नाही. त्यांची क्षमता नाही. कुठलाही अधिकारी त्यांचं ऐकणार नाही. ते कितीही मोठी मोठी भाषणं केली तरी काही उपयोग होणार नाही. खासदाराकडे पण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गचा निवडून गेलेला खासदार जे आहेत विनायक राऊत, त्यांचा कोणीही अधिकारी ऐकणार नाही. खासदार निधी सोडून स्वदेश दर्शन असो, पंतप्रधान सडक योजना असो किंवा कुठलीही केंद्र सरकारची योजना असो, ती भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून ते संबंधित अधिकारी मदत करतील. सन्मान्य राणेसाहेब आज केंद्रीय मंत्री आहेत. आमचे विनोद तावडे साहेब केंद्रामध्ये आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ह्यांच्याच माध्यमातून केंद्र सरकारच्या पण माध्यमातून कामं होतील, हेही जनतेने लक्षात ठेवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। राहुल गांधींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला हवा, पाकिस्तान आणि राहुल गांधी एकच आहेत असा घणाघात आमदार नितेश राणेंनी केलाय। पाहुयात कणकवलीतील पत्रकार परिषदेत काय म्हणालेत नितेश राणे। राहुल गांधींवर खरं म्हटलं तर देशद्रोहाचा खटला चालवला पाहिजे। लक्षात, आपल्या देशाची बदनामी बाहेरगावच्या देशांमध्ये जाऊन करायची, तिथे टाळ्या मिळवायच्या, हे देशद्रोहासारखंच आहे। म्हणून राहुल गांधींवर खरं म्हणतं देशद्रोहाचा गुन्हा चालवला पाहिजे, खटला टाकला पाहिजे। कारण का हे जेवढं पाकिस्तान आपल्यावर द्वेष करतं तेवढंच राहुल गांधी आपल्या देशावर द्वेष करायला लागले आहेत। कारण का पाकिस्तान आणि राहुल गांधींची भाषा एकच आहे। म्हणून त्याच्यावर पण देशद्रोहाचा खटला चालवा। अशा व्यक्तीला देशावर बोलण्याचा काय अधिकार नाही आहे, जे देशाबद्दल बाहेर जाऊन बदनामी करतात आणि इथे येऊन देशाच्या, आज पण राहुल गांधी ज्या घरामध्ये राहतात, जे सरकारी सुविधा वापरतात, ते राज्यात भारत सरकारचे आहेत आणि त्याच भारतात जाऊन तुम्ही बाहेर बदनामी करत असाल ना, तर दाऊद इब्राहिम आणि राहुल गांधीमध्ये काही फरक नाही। कुठलाही मोठा अतिराकी ओसामा बिन लादेन आणि राहुल गांधीमध्ये काही फरक नाही। तुम्हाला सांग, पाकिस्तान आणि राहुल गांधी हे एकच आहे, काही फरक नाही त्याच्यामध्ये। त्यांचीच भाषा आहे ना। ते जसं आपल्या देशावर द्वेष करतात, भारतावर द्वेष करतात, भारताची बदनामी करतात, पाकिस्तान जिंदाबादचं समर्थन करतात, तीच भाषा राहुल गांधी करतायत। म्हणजे पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया म्हणजे हे चार्जशीटमध्ये आलेलं आहे। जे जेव्हा त्यांचे लीडर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जेव्हा अटक केलं, पॉप्युलर फ्रंटची भूमिका आणि राहुल गांधीची भूमिका एकच आहे, वारंवार दिसलेलं आहे ते। म्हणजे राहुल गांधीवर पण देश ह्याचा खटला चालवला पाहिजे, सेडिशन चार्ज लावला पाहिजे त्यांच्यावर, देशद्रोहाचा खटला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल। SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा, रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62। फोन नंबर 023 67 23 40 00। एकेकाळी राणे समर्थक असलेल्या आज ठाकरे सेनेचे सिंधुदुर्गात नेतृत्व करतात। ठाकरे सेनेच्या 3 जिल्हा प्रमुखांपैकी 2 मुख्यमंत्री शिंदे यांच्या संपर्कात आहेत, तर 1 जण आमच्या संपर्कात आहेत। त्यामुळे सिंधुदुर्गातील ठाकरे सेना किती दिवस जिवंत ठेवायची हे आमच्या हातात आहे, असा गौप्यस्फोट आमदार नितेश राणेंनी केलाय। कणकवलीतील पत्रकार परिषदेत काय म्हणालेत नितेश राणे, पाहूयात। माझा मुद्दा असा आहे की राणे समर्थकांकडेच आहे ठाकरे सेना। राणे समर्थक आमचे सगळे माजी राणे समर्थक आज ठाकरे सेनेचं नेतृत्व करतायत आणि त्याच्यातले अर्धे म्हणजे त्याच्यातले 3 मधून 2 तर शिंदे साहेबांकडे जाण्यासाठी एका पायावर तयारीमध्ये आहेत आणि 3रा आमच्या संपर्कात आहे। म्हणजे ठाकरे सेना किती दिवस जिवंत ठेवायची हे आमच्यावर आहे। आम्ही जेव्हा ठरवू तेव्हा आम्ही व्हेंटिलेटरचा ते वायर काढून टाकू, झालं।
म्हणजे निष्ठावान जे सैनिक जे आतापर्यंत उद्धव ठाकरेंपर्यंत राहिलेले आहेत त्यांना काही स्थान राहिलेलं नाही. उद्धव ठाकरे एवढ्या वर्षापासून जेव्हापासून राणे साहेबांनी शिवसेना सोडली स्वतःची सेना बांधू शकले नाहीत. शिवसेना स्वतःची सेना बांधू शकले नाहीत सिंधुदुर्गमध्ये. हे तर उत्तम उदाहरण ह्या नियुक्त्या आहेत. आणि जे होतं ते आमच्यासाठी चांगलंच होत आहे. 24ला आता तिन्ही आमदार आम्ही निवडून आणू आणि खासदार पण निवडून आणू. यासाठी मदत करणारेच आहेत सगळे जिल्हा प्रमुख. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. कोकणसाठी आर्थिक समृद्धी आणणारा अर्थसंकल्प असल्याचं म्हणत आमदार नितेश राणेंनी कौतुक केलंय. कणकवलीतील पत्रकार परिषदेत काय म्हणालेत नितेश राणे पाहूया. देवेंद्र फडणवीस साहेब अमृत काळानंतरचा पहिला अर्थसंकल्प त्यांनी ह्या मांडला. अतिशय सकारात्मक आणि राज्याला प्रगतीपथावर घेऊन जाणार, दूरदृष्टी असणाऱ्या अर्थमंत्र्यांनी मांडलेला आपला एक अर्थसंकल्प आहे. प्रत्येक घटकाला, समाजाला, वर्गाला खऱ्या अर्थाने न्याय देणारा अर्थसंकल्प त्यांनी यावेळी मांडला. आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने आर्थिक समृद्धी आणणारा अर्थसंकल्प आहे. पायाभूत सुविधा, शेती विकास, रोजगार निर्मिती या सगळ्या दृष्टिकोनातून न्याय देणारा अर्थसंकल्प म्हणून आपण इथे पाहायला हवं. म्हणजे वर्धा ते सिंधुदुर्ग हा जो महामार्ग सुरू होणार आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन आणि व्यापार, जसं समृद्धी हायवेमुळे असंख्य व्यापाराचे आणि पर्यटनाचे दालनं उघडी झालेली आहेत, तसंच वर्धा ते पात्रादेवी या रस्त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्याला आणि कोकणाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर रेवस्तू रेड्डी, अगोदरच्या सरकारने नुसत्या घोषणा केल्या रेवस्तू रेड्डी रेवस्तू, आम्ही त्या अगोदरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं नेहमी ते टेप रेकॉर्डर ऐकायचो, पण त्या बाबतीमध्ये एकही पैसा दिलेला नाही. पण आता हे आमचं सरकार आल्यानंतर रेवस्तू रेड्डी पर्यंत रस्ता लवकरात लवकर सुरू होणार आहे. एवढा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे. मच्छीमारांसाठी तर एक महत्त्वाचे निर्णय घेतले, म्हणजे पारंपरिक मच्छीमारांना 5 लाखाचा विमा. म्हणजे हा एवढा मोठा निर्णय आहे. आपल्या इकडे पारंपरिक मच्छीमारांची संख्या जास्त आहे आणि ते कुठलंही टेक्नॉलॉजी वापर न करता मच्छीमारी करतात, पारंपरिक पद्धतीने करतात. जीवाला नेहमी त्यांचा धोका असतो. व आता त्यांना 5 लाखाचा विमा हा मिळणार आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीने शासना माध्यमातून त्यांना आधार मिळणार आहे. 120 हॉर्स पॉवरची जी काही एक लिमिट होती ती पण लिमिट आता सरकारने ओपन करून टाकली आहे. त्याचाही फायदा आपल्या मच्छीमारांना होणार आहे.
केंद्र सरकारतून पहिलं आपल्याला 6,000 भेटायचे, आता अजून 6,000 राज्य सरकार देणार आहे. लाडकी लेक योजना म्हणून एक चांगली योजना, म्हणजे आपल्या इथे का महत्वाची आहे, कारण आपल्या इकडे महिलांची लोकसंख्या जास्त आहे. जवळपास 5.5 लाख महिलांची लोकसंख्या आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत मुलींना जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने विविध पद्धतीने त्यांना आर्थिक आधार राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. रस्त्यासाठी म्हणजे आमचे पालकमंत्री रवी चव्हाण साहेब, त्यांच्या खात्याला तर सर्वात जास्त निधीची तरतूद या या अर्थसंकल्पातून झालेली आहे. म्हणजे रस्त्यासाठी लागणारा जो पैसा आहे, जो निधी आहे, तो आता कुठेही कमी पडणार नाही. चव्हाण साहेबांची एक चांगली योजना, चांगली संकल्पना अशी की रेल्वे स्टेशनकडे जाणारे जे रस्ते आहेत आणि एकंदरीत त्या सगळ्या भागाचा एंट्री पॉइंटचा जो सुशोभीकरणाचा जो त्यांचा प्रकल्प आहे, त्याच्याही तरतूद या आपल्या बजेटमध्ये करण्यात आलेला आहे. बस स्थानक जे आहेत, एसटी बस डेपो, त्याचा विकास आणि त्याला निधी या बजेटमध्ये दिली गेलेली आहे. माझा स्वतःचा प्रयत्न असेल की कणकवली बस स्थानक असेल, वैभववाडी असेल, देवगड असेल किंवा जिल्ह्याच्या उर्वरित जिथे जिथे बस स्थानक मोडकळीत आलेले आहेत, जुने आहेत, त्यांना ह्या निमित्ताने पैसे उपलब्ध करून सुसज्ज पद्धतीने कसं उभारू शकतो यासाठी माझा स्वतःचा प्रयत्न असेल. काजू बोर्ड आणि बोंडू ह्याचा विकास करण्याचा योजना ह्या बजेटमध्ये आखलेली आहे. केंद्र स्थापन करण्याचा तरतूद या बजेटमध्ये आहे. त्यामुळे नक्कीच काजूला योग्य पद्धतीने भाव भेटेल असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणजे आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून असंख्य महत्त्वाचे निर्णय ह्या बजेटमध्ये घेतलेले आहेत. म्हणजे आता पूर्ण सगळं बोलत गेलो तर फार वेळ लागणार, पण एकंदरीत पूर्णच पद्धतीने सगळ्याच योजनांचा उपयोग, फायदा आपल्याला कोकणाच्या दृष्टिकोनातून करता येईल. एक छोटीशी माहिती मुद्दाहून आपल्याला देतो की आपल्या उपरुग्णालय कणकवली यासाठी डॉक्टरची कमतरता हा फार मोठा प्रश्न खूप आपल्या मीडियातल्या मित्रांनी तिथे बातम्याही चालवलेल्या. आपल्या उपरुग्णालय कणकवलीमध्ये आता जे नवीन डॉक्टर जे हजर झाले त्यांची नावं मी आपल्यासमोर घेतोय. डॉक्टर सतीश सदाशिव पवार हे हजर झालेले आहेत. डॉक्टर प्रवीण प्रताप सिंग हे हजर झालेले आहेत. डॉक्टर निकिता दत्तात्रय मरेवाड या हजर झालेले आहेत. डॉक्टर मनीष कुमार अरुण मारे हे हजर झालेले आहेत. डॉक्टर निहारिका अरविंद बावंडकर ह्या हजर झालेल्या आहेत. वैभववाडीसाठी हिंदूराव धर्मे आणि डॉक्टर यज्ञेश देवीदास कदम हे 2 वैभववाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये हजर झालेले आहेत. ह्याच्याही पेक्षा जास्त लागणाऱ्या ज्या जागा आहेत त्याही येणाऱ्या काळामध्ये आम्ही भरणार आहे. माझी वैयक्तिक पाठपुरावा त्याच्यावर सुरू आहे. एकंदरीत आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय सकारात्मक वातावरण आहे. अधिकाऱ्यांच्या कामाची स्पीड वाढलेली आहे. जनतेला अपेक्षित काम की जे निर्णय जे जनतेला अपेक्षित आहेत ते घेण्याची ग्वाही आणि शब्द माझा स्वतःचा आहे. माझ्या मतदारसंघाच्या जनतेने गेली 8 वर्ष माझ्यावर विश्वास ठेवून कुठलीही अपेक्षा न करता आमदार म्हणून माझ्या मागे उभे राहिले. म्हणून आज जेव्हा सत्तेमधला आमदार म्हणून मी इथे बसलो असल्यामुळे आज जसं 2210 कोटी एवढे मी त्यांना 8 महिन्यामध्ये विविध हेड खाली उपलब्ध करून दिले, तसंच
ह्याच्याही पुढचा जो प्रवास आहे, जिथे जिथे जनतेला जी जी अपेक्षा असेल त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द आणि विश्वास या निमित्ताने मी देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. ज्यावेळी शिवसैनिकांना जिल्ह्यात फिरणं कठीण होतं, कुणी राहायला हॉटेल देत नव्हतं, एवढी नारायण राणेंची पकड जिल्ह्यात होती. मी राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलो तेव्हा शिवसेनेला जिल्ह्यात यश संपादन करता आलं. याची जाणीव ठेवणं आवश्यक होतं. शिवसेना सोडून गेलेले निवडून येत नाहीत असं म्हणता, पण सेनेतून बाहेर पडलेल्या नारायण राणेंनी 12 पैकी 11 आमदार निवडून आणले. ही कोकणी माणसाची ताकद आहे असं मत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. मी राष्ट्रवादीमध्ये होतो, आधी काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये गेलो, तुम्ही सगळेजण राष्ट्रवादीमध्ये आला. शिवसेनेमध्ये ज्यावेळेला मी गेलो 1,46,000 मतं होती राष्ट्रवादीची या जिल्ह्यामध्ये. त्याच्यापैकी फक्त 16,000 मतं शिल्लक राहिली आणि ज्या शिवसेनेला 40,000 मतं मिळत होती ते थेट 1,50,000वर गेले. कुठल्याही नेत्याबरोबर एवढी लोक एका वेळेला गेली नाही. एवढा मोठा चमत्कार या सिंधुदुर्गमध्ये घडवला की ज्या सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला पाऊल टाकता येत नव्हतं, कोणी तुम्हाला राहायला लॉजिंगमध्ये जागा देत नव्हत्या, तुमच्या गाड्यांना या ठिकाणी पेट्रोल मिळत नव्हतं. एवढी त्यावेळेला राणेसाहेबांची पकड या जिल्ह्यावर होती. तुम्ही सगळं विसरला. तुम्ही काय सांगता शिवसेनेतून बाहेर पडलेला मनुष्य निवडून येत नाही म्हणून? राणेसाहेबांच्याबरोबर 12 आमदार निवडून बाहेर पडले शिवसेनेतून, त्यातल्या 11 लोकांना नारायण राणेसाहेबांनी निवडून आणलं. ही कोकणी माणसाची ताकद आहे आणि ह्या कोकणी माणसाच्या ताकदीकडे तुम्ही वेगळ्या नजरेने बघता, त्यावेळेला कोकणी माणसाला सुद्धा स्वतःची ताकद दाखवायला लागते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुणकेरीचा प्रसिद्ध हुडोत्सव 12 मार्चला होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण गोवा, कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध असलेला सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरीचा हुडोत्सव यंदा 12 मार्चला ढोल ताशांच्या गजरात तसेच हजारो भाविकांच्या उपस्थितीत आणि फटाक्यांच्या आतषबाजीत साजरा होणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन कुणकेरी ग्रामस्थांकडून करण्यात आलंय. शिमगोत्सवात 7व्या दिवशी आगळ्या पद्धतीनं साजऱ्या होणाऱ्या कुणकेरी गावच्या श्रीदेवी भावईच्या हुडोत्सवानं आपल्या प्रथा परंपरामुळे वेगळेपण जपलंय. केवळ भक्ती आणि श्रद्धेच्या जोरावर गगनचुंबी 109 फूट उंच हुड्यावर चढणारे संचारी अवसार हे या उत्सवातील आकर्षण आहे. दरवर्षी अलोट गर्दीत साजरा होणारा हुडोत्सव सर्वांसाठी पर्वणीच असतो. याही वर्षी मोठ्या उत्साहात हा हुडोत्सव पार पडणार आहे. महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातून लाखो भाविक हुडोत्सवाला उपस्थित असतात. हुडोत्सवाचा हा थरार अनुभवण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहे. या हुडोत्सवाचं महाकव्हरेज कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हवर तुम्हाला थेट लाईव्ह पाहता येणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध.
स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. जागतिक महिला दिनानिमित्त महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं कणकवली तहसील कार्यालय इथं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कला सादर केल्या. यावेळी कणकवली तहसीलदार आर.जे. पवार यांनी देखील गाणं गायलं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कणकवली तहसील कार्यालय इथं महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महसूल अधिकारी आणि कर्मचारी यात सहभागी होत त्यांनी कला सादर केल्या, तर तहसीलदार आर.जे. पवार यांनी गाणं गात सर्वांनाच थक्क करून टाकलं. यावेळी कर्मचारी वर्गात तुम्ही दाद देत नाही आणि तुमचे गावातले अधिकारी दाद देत नाही. काय अर्थ केला नेमका? बघा की एका जाता हा विषय त्याच्या सगळी खिचडी केली. काय होतं या जन्मावर या जगण्यावर शकदा प्रेम करावे. या जन्मावर आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक,
महाराष्ट्र बँकेसमोर निपाणी. मोबाईल 09448 142421. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून खांदेपालट करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून आमदार वैभव नाईक यांच्याकडे जबाबदारी होती. ती जबाबदारी आता कणकवली विधानसभा मतदारसंघाची सतीश सावंत यांच्याकडे देण्यात आलेली आहे आणि या मतदारसंघाचे अध्यक्ष म्हणून त्यांची जबाबदारी आहे. आणि त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने ही जबाबदारी असेल आणि कशा पद्धतीने पुढचं नियोजन असेल. नमस्कार सावंतसाहेब. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष म्हणून कणकवली विधानसभाची तुमच्याकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. काय नियोजन असेल, कसं पक्षवाढीचं नियोजन असेल तुमच्याकडे, काय सांगताय? आज सिंधुदुर्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची जिल्हाप्रमुख म्हणून कालच या ठिकाणी जबाबदारी माझ्यावरती देण्यात आलेली आहे. त्याबद्दल पक्षप्रमुख आमचे उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, सन्माननीय ह्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेब आणि कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, सन्माननीय भास्कर जाधव, सन्माननीय संजय राऊत, ह्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देतो आहे. एक चांगली जबाबदारी आज शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून त्यांनी दिलेली आहे. पूर्वीसुद्धा मी शिवसेनेमध्ये असतेवेळी शिवसेनेच्या महत्त्वाच्या पदावरती काम केलं आणि तो अनुभव आज माझ्या पाठीशी असल्यामुळे आज त्यांनी माझी जी निवड केली आहे आणि मला आज एक लोकांची, सर्वसामान्यांची शिवसेनेच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल पक्षप्रमुख आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यांना आणि सन्माननीय खासदार ह्या ठिकाणी राऊत साहेबांचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो आहे. आज ह्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाची जबाबदारी जिल्हाप्रमुख म्हणून माझ्यावरती दिल्यानंतर निश्चितच ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येक बूथ शिवसेनेचा मजबूत करणं आणि उद्याच्या ज्या काही निवडणुका असतील या निवडणुकामध्ये पक्षाची कामगिरी चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी एक कार्यकर्त्यांची फळी तयार करणं, बूथ सक्षम करणं, महिला आघाडी, वेगवेगळ्या ज्या काही आघाडी आहेत, वेगवेगळे जे काही पक्षाचे सेल आहेत ह्यांची स्थापना करून निश्चितच ह्या ठिकाणी पक्ष मजबूत करणं आणि लोकांना केंद्र आणि राज्याच्या ज्या काही प्रभावी चांगल्या योजना असतील त्या लोकांसाठी राबवणं आणि ज्यामुळे लोकांवरती अन्याय होतो, आज गॅससारखा विषय असेल, आज शेतकऱ्यांना खताच्या किमती असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्षित केलं जात आहे, या सर्व प्रश्नांवरती एक जनजागृती करून आवाजसुद्धा उठवला जाईल. आणि म्हणून आज जरी सत्तेत नसलो तरी निश्चितच आज लोकांसाठी पक्ष संघटना मजबूत करणं आणि लोकांना जनजागृती करणं आणि ह्या असलेल्या मतदारसंघामध्ये हा शिवसेना पक्ष मजबूत करणं ह्या एका ध्येयाने प्रेरित होऊन ही जबाबदारी मी पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. नितेश राणे 2 वेळा आमदार झाले आहेत, कसा भेद आला किल्ला? नाही, यामध्ये बालेकिल्ला म्हणजे पूर्वी काँग्रेसमध्ये होते त्यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी अशा पद्धतीने निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी स्वाभिमान पक्ष काढून BJPमध्ये जाऊन त्यांना ही निवडणूक त्या ठिकाणी जिंकावी लागली आणि म्हणूनच हा गड भेदण्यासाठी मला वाटतं त्यांची असलेली कामकाजाची पद्धत जी आहे, इथल्या विकास कामांकडे त्यांचं लक्ष नाही आहे, स्टंटबाजी करणं आणि म्हणून जर संघटना मजबूत केली तर मला वाटतं हा गड जो आहे हा भेदायला का आम्हाला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही आहे. आणि मला वाटतं ह्या मतदारसंघातली जनता जी आहे ही जनता सुज्ञ आहे. ह्या मतदारसंघामध्ये किंवा ह्या जिल्ह्यामध्ये नातपै असतील, मधुदंडवते असतील, या ठिकाणी सुरेश प्रभू असतील किंवा आता विनायक राऊत असतील, निश्चितच ज्या पद्धतीने लोकांनी साथ दिलेली आहे त्याच पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा कणकवली देवगड वैभववाडी ह्या मतदारसंघामध्ये स्वर्गीय आपासाहेब गोगटे यांनी केलेले कामकाज किंवा ते भावलेले आमदार म्हणजे ते अजातशत्रू असे आमदार झालेले आहेत. कोणत्याही प्रकारचं पक्षीय राजकारण न करता त्यांनी काम केलेलं आहे. आपलेसे वाटत होते, कोणत्याही राजकीय विरोधकांनासुद्धा त्यांनी त्रास दिलेला नाही आहे. पण इथल्या आमदारांची कार्यपद्धती पाहिली स्टंटबाजीची, लोकांच्या प्रश्नाजवळ दुर्लक्ष जास्त आणि स्टंटबाजी जास्त, अशा आमदाराची जी आहे गड भेदण्यासाठी इथली जनताच मदत करेल आम्हाला. सामान्य शिवसैनिकांना काय सांगा? सामान्य शिवसैनिकांना निश्चितच त्यांच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत त्यांच्या अडीअडचणीला धावून जाणं ही सर्वसामान्य शाखाप्रमुख, बूथप्रमुख, गटप्रमुख यांची जबाबदारी असेल. यासाठी त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देऊ आणि आमच्या शाखाप्रमुख, गटप्रमुखांना केंद्र राज्याच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याच्यासाठी भविष्यामधल्या येणाऱ्या 4 ते 5 महिन्यामध्ये आम्ही एक शिबिर घेऊ आणि आमच्या असलेल्या प्रत्येक शाखाप्रमुख, गटप्रमुखांना त्या योजनेची माहिती होईल. त्याने करून जनतेला
जनतेला योजनेची माहिती होईल आणि निश्चित त्या पद्धतीने ह्या भागामध्ये संघटना मजबूत होईल आणि प्रत्येक शाखा प्रमुख ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत या योजना पोचवेल आणि त्यातनं संघटनेला बळकटी मिळेल. निश्चितच हे होते जिल्हाध्यक्ष सतीश सावंत यांनी सांगितलेलं आहे की पक्ष वाढीसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. बूथ अध्यक्ष असतील, शाखा प्रमुख असतील, यांच्याकडे प्रामुख्याने आपण लक्ष देणार आहोत. तशाच पद्धतीने राणेंचा जो बालेकिल्ला मानला जातो कणकवली संघ, तो देखील आपण भेदणार आहोत. कारण नितेश राणे हे स्टंटबाजी करतात आणि स्टंटबाजीमुळे आता लोक कंटाळलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडून आपण हा बालेकिल्ला देखील भेदणार आहोत. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. 14 मार्चला सरकार पडणार. ठाकरे सेना किती दिवस जिवंत ठेवायची हे आमच्या हातात. जिल्हा प्रमुख निवडीवर नितेश राणेंचा गौप्यस्फोट. आणि शिवसेना मेळाव्यात रवींद्र फाटकांची गर्जना. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.